सिंपल पास्ट टेन्स. सो काय असतो हा सिंपल पास्ट टेन्स? तर एखादी क्रिया भूतकाळात कधी होते हे माहित नसते. ओके, क्रिया भूतकाळात कधी होते हे माहित नसते, काहीच कल्पना नसते त्याच्या बाबतीत एक्झॅक्टली कधी झालेली आहे भूतकाळात ती क्रिया, असं ज्या वाक्यात दर्शवलेलं असेल तो हा काय होय. आता फॉर एक्झाम्पल अतुलने आंबा खाल्ला, तर कधी खाल्ला हे मेन्शन केलेलं नाहीये. तिने नवीन ड्रेस परिधान केला, कधी माहित नाही. मी सूर्य पाहिला, कधी एक्झॅक्टली ते सांगितलेलं नाहीये. सो दिस इज सिंपल पास्ट टेन्स. सो तुम्हाला माहिती आहे गेल्या लेक्चर मध्ये आपण बघितलेले 5 प्रकारची वाक्य येतात सिंपल पास्ट टेन्स प्रत्येक टेन्स मध्ये. दॅट इज अफर्मेटिव्ह, नेगेटिव्ह, इंट्रोगेटिव्ह, नेगेटिव्ह अँड WH क्वेश्चन. त्यातलं पहिलं या टेन्स मधलं वाक्य आहे पॉझिटिव्ह. अतुलने आंबा खाल्ला. सो इथे सब्जेक्ट येईल अतुल, वर्ब टू एट. इथे बघा वर्ब टू येतो आहे, ऑब्जेक्ट अ मँगो. आता इथे ऑब्झर्व करण्यासारखी गोष्ट काय आहे सर्वात महत्वाची, ती म्हणजे हा वर्ब टू. वर्ब टू जो इथे येतोय तो दुसरीकडे कुठेही येत नाही ग्रामरमध्ये. सिंपल पास्ट टेन्सच्या पॉझिटिव्ह वाक्यात वर्ब टू येतो, अफर्मेटिव्ह वाक्यात वर्ब टू येतो, बाकी कुठेही ग्रामर मध्ये वर्ब टू येत नाही. हे डोक्यात अगदी फिट करून ठेवा. नेक्स्ट, तिने नवीन ड्रेस परिधान केला. सो सब्जेक्ट शी, वर्ब टू फोर, ऑब्जेक्ट a new dress. So object new dress. Third, positive. मी सूर्य पाहिला, subject I, verb to saw, object the sun. See चा second form saw येतं. Wear चा second form wore येतं. WEAR, wear म्हणजे परिधान, wore म्हणजे परिधान केलं. So this is positive. Next, negative. First sentence, मी परफ्यूम मारला नाही. आता इथे बघा काय येत आहे, डिडंट येतात किंवा डिड नॉट पण लिहू शकतात. डिडंट किंवा डिड नॉट. सो सब्जेक्ट आय, डिड नॉट किंवा डिडंट, वर्ब वन स्प्रे, ऑब्जेक्ट अ परफ्यूम. आता इथे बघा निगेटिव्ह आहे पण वर्ब कुठला आहे, वर्ब वन आहे. इथे वर्ब वन येतो आहे, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. ओके, पॉझिटिव्ह मध्ये वर्ब टू येणार पण बाकी सगळ्यांमध्ये वर्ब वन येणार. सेकंड, त्यांनी निरोप दिला नाही. सो सब्जेक्ट दे, didn't किंवा did not, verb one give a message. They did not give a message. Third, नीलमने नखे कापली नाही. So subject नीलम, त्यानंतर did not, verb one cut, object nails. So नीलम did not cut nails. सो हे तो निगेटिव्ह. त्यानंतर थर्ड जे सेंटेन्स असतं ते हे आहे, तो पाण्यात पोहू लागला. सो इथे डीड पहिला येतोय, त्याच्यानंतर सब्जेक्ट येतो आहे कारण क्वेश्चन आहे, त्यामुळे इंट्रोगेटिव्ह आहे त्यामुळे. सो डीड, सब्जेक्ट ही आहे. वर्ब वन swim in the water. So water is the object. Then question mark.
नेक्स्ट, त्याने कम्प्युटर चालू केला का? सो पहिले काय ना, डीड सब्जेक्ट ही, verb 1 switch on, object the computer. So did he switch on the computer? Question mark. Next, तू उत्तर शोधले का? Okay, so did subject you, verb 1 find and answer. So answer is the object. So इथे तुम्ही बघत असाल की क्रियापदाच्या शेवटी ल ला लिहिलेलो येत आहे. पोहला, चालू केला, शोधले, आणि तिथे सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये क्रियापदाच्या शेवटी त ता तिथे तो येत होता. नेक्स्ट, निगेटिव्ह क्वेश्चन. आता इथे डिडंट पहिले येत आहे बघा, त्यानंतर सब्जेक्ट, वर्ब 1 object, then question mark. So first sentence, जमिनीने पाणी शोषून घेतले नाही का? So didn't subject land, verb 1 absorb, absorb म्हणजे शोषून घेणे, object water. So didn't land absorb water. Next, negative question. अजितने त्याचे ध्येय साध्य केले नाही का? सो डिडंट सब्जेक्ट अजित, वर्ब 1 अचीव हिज गोल. सो डिडंट अजित अचीव हिज गोल? क्वेश्चन. द नेक्स्ट इज नेगेटिव्ह क्वेश्चन. थर्ड सेंटेन्स, वडिलांनी घर ताब्यात घेतले नाही का? So didn't subject father, subject in father, verb 1 acquire म्हणजे ताब्यात घेणे, object home. Didn't father acquire home? Question mark. Next, तू पाणी का प्यायला? सो इथे WH क्वेश्चन आहे. मग का बघा, मध्ये का आलेला, शेवटी का नाही, मध्ये का आलेला आहे. सो हा WH क्वेश्चन आहे, तू पाणी का प्यायला. सो वाय हा WH क्वेश्चन आहे ना. डीड सब्जेक्ट यू, वर्ब 1 ड्रिंक, ऑब्जेक्ट वॉटर. सो वाय डिड यू ड्रिंक वॉटर? नेक्स्ट, तिने त्याचा प्रस्ताव कधी स्वीकारला. सो कधी हे काय WH वर्ड. सो when did subject she, verb 1 accept his proposal. So when did she accept his proposal? Next, WH question. WH plus did plus subject plus verb 1 plus object plus question mark. त्याने तिला किती सहन केले. आता किती आलेला आहे पण नंबर्स मध्ये नाहीये. सो हाऊ मच म्हणजे किती. did subject he, verb 1 abide, object her. So how much did he abide her? Question mark. So हे होतं सिंपल पास्ट टेन्स आणि त्यातील 5 प्रकारची वाक्य.